Hello friends, welcome to our YouTube channel. Let's learn and grow together. In the previous lecture we have seen the preparation methods of alkyl halides, and from alcohols, first method was from alcohols by the replacement of OH group by halogen. आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे पाहिले होते रिएजंट, जे HX हा एक रिएजंट आपण यूज केला होता, फॉस्फरस ट्रायहॅलाइड, फॉस्फरस पेंटा क्लोराइड, ट्रायक्लोराइड, त्यानंतर फॉस्फरस ट्राय आयोडाइड आणि ट्रायब्रोमाइड हे सुद्धा यूज केले होते. आणखी एक सर्वात महत्त्वाचा SOCl2 थायोनिल क्लोराइड हा एक आपण यूज केला होता. आणि जात जाता मी दोन रिएक्शन तुम्हाला सांगितले होते की ज्या बोर्ड एक्झाम मध्ये विचारल्यास म्हटलं होतं त्या या दोन रिएक्शन आहेत. हाऊ इज प्रोपीन कन्व्हर्टेड इनटू 1 ब्रोमोप्रोपेन अँड 2 ब्रोमोप्रोपेन. आणि ही जी मेथड आहे त्याला फ्रॉम हायड्रोकार्बन्स प्रिपरेशन ऑफ alkyl halides from hydrocarbons, that is alkanes and alkenes. Preparation of alkyl halides from alkane is not suitable method because we get mixture of monohalogen, dihalogen, trihalogen, tetrahalogen derivatives and it is difficult to separate. In the 11th standard we have also seen this reaction. And preparation of alkyl halides from alkene by addition of HX, that means HCl, HBr and HI, adds across carbon-carbon double bond and formation of alkyl halide takes place. त्याला ऍडिशन रिएक्शन असं म्हटलं होतं आपण. आणि प्रोपीन हे काय आहे? अल्कीन आहे. प्रोपीन इज द अल्कीन अँड कन्व्हर्ट इट इनटू 1 ब्रोमोप्रोपेन अँड 2 ब्रोमोप्रोपेन. असा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी विचारलेला आहे बोर्ड क्वेश्चन पेपर मध्ये. काही क्वेश्चन मी जाणीवपूर्वक इथे घेतलेले आहेत. या मेथड पासून सुद्धा काही क्वेश्चन आहेत, पण आपण शेवटी पाहणार आहोत कारण कंप्लीट द फॉलोइंग रिएक्शन असं त्या आहेत. ABC असे प्रॉडक्ट आपल्याला फाइंड करायचे आहेत, म्हणजे सिरीज ऑफ रिएक्शन्स दिलेले आहेत. म्हणून मी याच्यावरती क्वेश्चन घेतले नाहीत, परंतु याच्यावरती असे क्वेश्चन आहेत की जे 2-2 मार्क्ससाठी डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. त्यातलाच हा एक हायड्रोजन ब्रोमाइड ऑन स्टायरीन हा राईट बॅलन्स द केमिकल इक्वेशन फॉर द ऍक्शन ऑफ फॉस्फरस ट्रायक्लोराइड ऑन प्रोपॅनटॉल. त्याच्यावरच क्वेश्चन आहे पहा. अल्कोहोल पासून आपल्याला अल्कोहोल पासूनच रिएक्शन बघायचे आहे प्रोपॅनटॉल. त्यानंतर ही सुद्धा हायड्रोजन ब्रोमाइड ऑन स्टायरीन, स्टायरीन इज अल्कीन आणि त्याच्या इन प्रेझेन्स ऑफ परऑक्साइड HBr चे आपल्याला ऍडिशन करायचे आहे. त्यानंतर स्टेट अँड एक्सप्लेन मार्कोनिकोव्ह रूल. मी काल सांगितले होते की 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारलेला आहे. प्रिव्हियसली आस्क्ड क्वेश्चन आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. स्टेट अँड एक्सप्लेन मार्कोनिकोव्ह रूल विथ एक्झाम्पल. ते आपण काल जाता मी 2 एक्झाम्पल तुम्हाला दिली होती, परत हेच एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. म्हणजे आणि हा क्वेश्चन त्याच प्रकारचा आहे आणि तसाच प्रकारचा हा सुद्धा क्वेश्चन आहे. आणि शेवटचा जो आहे राईट अ नोट ऑन सँडमेयर्स रिएक्शन प्रिपरेशन ऑफ अरिल हॅलाइड. आता आपण अल्काइल हॅलाइड केले होते, अरिल हॅलाइड शेवटी आपल्याला प्रिपेअर करायचे. 2 मेथड अरिल हॅलाइडच्या प्रिपरेशनच्या, ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. म्हणजे कम्प्लीट प्रिपरेशन मेथड्स ऑफ अल्काइल हॅलाइड्स आणि अरिल हॅलाइड्स आज आपण फिनिश करणार आहोत. अतिशय महत्त्वाच्या अशा रिएक्शन याच्यावरती आधारित ज्या नेहमी विचारल्या जातात त्या सुद्धा आपण इथं घेतो आजच्या सेशनमध्ये. आणि सॅन्डमेयर रिएक्शनची नोट ही सुद्धा 2 मार्क्ससाठी विचारलेली आहे. इट इज फॉर 2 मार्क्स. राईट अ नोट ऑन सॅन्डमेयर रिएक्शन. याला अल्टरनेटिव्ह क्वेश्चन काय आहे तो आपण त्यावेळेस बघणार आहोत. आणि आणखी एक मेथड बाय हॅलोजन एक्सचेंज, इथे मी लिहिलेले बाय हॅलोजन एक्सचेंज. इट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यावर सुद्धा 2 आपल्याला रिएक्शन बघायचे. एक फिंकेस्टेन रिएक्शन आहे आणि दुसरी सॉर्ट रिएक्शन. म्हणजे हॅलोजन एक्सचेंज मध्ये आपण 2 रिएक्शन पाहणार आहोत, एक फिंकेस्टेन रिएक्शन आणि सॉर्ट रिएक्शन. त्या सुद्धा 2-3 वेळा विचारले गेलेले आहेत, फिंकेस्टेन आणि सॉर्ट रिएक्शन. MCQ मध्ये सुद्धा या दोन्ही रिएक्शन येऊन गेलेले आहेत थिअरी बोर्ड पेपरमध्ये. आणि आणखी CET मध्ये सुद्धा याच्यावरती क्वेश्चन असतात. हॅलोजन एक्सचेंज, हॅलोजन एक्सचेंज नावातच आहे, एक हॅलोजन काढून आपल्याला दुसरा हॅलोजन टाकायचा आहे. आणि स्पेशली ही जी हॅलोजन एक्सचेंजची रिएक्शन आहे ते अल्काइल फ्लोराइड आणि अल्काइल आयोडाइड यांच्यासाठी वापरली जाते. ते आपण काय आहे नेमकी ते पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या प्रिपरेशन मेथडवरती आधारित बोर्डचे क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन कुठले आले होते आणि आणखी कुठल्या कुठल्या मेथड आहेत प्रिपरेशनच्या हे आपण पाहतोय. त्यातली पहिली अल्कोहोल पासून पाहिलेली आहे. हायड्रोकार्बन पासून पुन्हा एकदा मी मार्कोनिक्स रूलवरती आधारित हे एक्झाम्पल आपण घेऊया. मार्कोनिक्स आणि अँटी मार्कोनिक्स दोन्ही कव्हर होतील आपले. आणि मग हे तुम्ही रिएक्शन लिहू शकाल. तर त्यासाठी आपण हाऊ इज प्रोपीन कन्व्हर्टेड इनटू 1 ब्रोमोप्रोपेन काल तुम्ही रिएक्शन लिहिले असेलच. जर नसेल तर आपल्याला बोर्ड क्वेश्चन पेपरमध्ये आलेली ही रिएक्शन लिहायची आहे. प्रोपीन आपला फॉर्म्युला माहित आहे,
CH3CH डबल बॉन्ड CH2 असा प्रोपेनचा फॉर्म्युला आहे. त्याला कन्वर्ट करायचं आपल्या 1 ब्रोमो प्रोपेन मध्ये, म्हणून HBr चे ऍडिशन करावं लागेल. HBr अँड आपल्याला माहित आहे की आता 1 ब्रोमो म्हणजे ब्रोमीन इथं आला पाहिजे आणि हायड्रोजन इथं आला पाहिजे. ऍडिशन अशा प्रकारे झाली पाहिजे की ब्रोमीन हा इथं आला पाहिजे आणि हायड्रोजन शुड बी ऍडेड टू दिस कार्बन. असं जर झालं तर आपल्याला प्रोडक्ट जो मिळेल तो असा मिळेल CH3CH2CH2Br म्हणजेच काय 1 ब्रोमो प्रोपेन हे आपलं प्रोडक्ट असेल 1 ब्रोमो प्रोपेन. पण कधी जर ऍडिशन अशा प्रकारची झाली तर, आणि ही ऍडिशन कधी होऊ शकते तर या ऍडिशन साठी आपल्याला पर ऑक्साईड यूज करावं लागतं इन प्रेझेन्स ऑफ पर ऑक्साईड. म्हणजे ही कुठल्या पद्धतीची रिएक्शन आहे, इट इज अकॉर्डिंग टू अँटी-मार्कोव्हिक रूल, अँटी-एम रूल इज युज्ड. तर आपल्याला ही रिएक्शन कंप्लीट झालेली दिसेल. म्हणजे अशा पद्धतीने आपली ही रिएक्शन लिहायची आहे. हे प्रोपीन आहे, हे 1 ब्रोमो प्रोपेन आहे असं आपण त्याच्या खाली मेन्शन करायचं आहे. हे असं एरो दाखवण्याची आवश्यकता नाही, फक्त हा अँटी-मार्कोव्हिक रूल ऍडिशन टेक्स प्लेस अकॉर्डिंग टू अँटी-मार्कोव्हिक रूल. काय सांगतो अँटी-मार्कोव्हिक रूल? इन प्रेझेन्स ऑफ peroxide when HBr is added to unsymmetrical alkene, negative part that is bromine gets attached to that carbon which is having more number of hydrogen atoms. तुम्ही म्हणाल की याच्यावर जास्त आहेत, पण डबल बॉन्डेड मध्ये कोणाकडे जास्त आहेत? आपण ऍडिशन कुठे करतो तर डबल बॉन्डेड कार्बनवरती ऍडिशन करतो आणि म्हणून याच्यावरती 2 हायड्रोजन आहेत. निगेटिव्ह पार्ट गोज टू दॅट कार्बन विच इज हॅव्हिंग मोर नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स. डबल बॉन्डेड मधल्या त्या कार्बनला ब्रोमिन अटॅच होतो किंवा हॅलोजन म्हणूया आपण. तर फक्त अँटी-मार्कोव्हिक रूल कोणासाठी ऍप्लिकेबल आहे? HBr साठी. HCl आणि HI साठी ऍप्लिकेबल नाही. हे आपण पाहिलं होतं. म्हणजे या रिएक्शन साठी हे प्रोपीन आहे, आपल्याला अशीच रिएक्शन लिहायची आहे आणि 1 ब्रोमो प्रोपेन. तर या रिएक्शन साठी आपल्याला 1 मार्क मिळतो. दुसरा जो 2 ब्रोमो प्रोपेन करायचा आपल्याला, म्हणजे अशा पद्धतीचा कंपाऊंड तयार व्हायला पाहिजे. CH3CHBr आणि CH3 असं कंपाऊंड तयार व्हायला पाहिजे याच्यापासूनच. मग परत HBr चे ऍडिशन करायचे. दुसरी रिएक्शन साठी आपण आहे तसं परत पुन्हा एकदा प्रोपेन लिहिणार आहोत. म्हणजेच CH3CH डबल बॉन्ड CH2 प्लस HBr. पण इथं ऍडिशन पर ऑक्साईडच्या प्रेझेंट मध्ये होते, आता आपल्या पर ऑक्साईडच्या प्रेझेंट मध्ये करायची नाही. तर आपल्याला नॉर्मली रिएक्शन करायची आहे. इन द अब्सेन्स ऑफ पर ऑक्साईड रिएक्शन टेक्स प्लेस इन प्रेझेन्स बाय which rule? M rule, that is Markovnikov's rule. And formation of this compound takes place 2 bromo propane. अशा पद्धतीने आपल्याला 1 ब्रोमो प्रोपेन आणि 2 ब्रोमो प्रोपेन कसे तयार होतात एकाच कंपाऊंड पासून ते लक्षात येते. तर यात ऍडिशन कशी होते अकॉर्डिंग टू मार्कोव्निकोव्स रूल. काय सांगतो मार्कोव्निकोव्स रूल? निगेटिव्ह पार्ट ऑफ द रिएजंट, निगेटिव्ह पार्ट हा आहे, इट गेट्स अटॅच्ड टू दॅट कार्बन विच हॅव लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स. ज्या कार्बनवरती कमी हायड्रोजन आहेत त्याला निगेटिव्ह पार्ट अटॅच होतो आणि अशा पद्धतीने आपल्याला 2 ब्रोमो प्रोपेन मिळतं. तर आता हा जो क्वेश्चन आहे स्टेट अँड एक्सप्लेन मार्कोव्निकोव्स रूल, तो रूल मी आता जो सांगितला आहे तो वापरा. पहिल्यांदा तो लिहा, 1 मार्क्स त्याला मिळतील. आणि विथ एक्झाम्पल, हे एक्झाम्पल घ्या. हेच एक्झाम्पल घेणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये काय आहे तर हे अनसिमेट्रिकल अल्किन आहे. तुम्ही जर सिमेट्रिकल अल्किन इथिन घेतले तर त्याच्यावरती परिणाम जाणवणार नाही, कारण दोन्ही कार्बनवरती सेम नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स आहेत इथिन मध्ये, म्हणून प्रोपीन घ्यायला पाहिजे. किंवा स्टायरीनचं एक्झाम्पल इथे दिलेलं आहे बघा, हायड्रोजन ब्रोमाइड ऑन स्टायरीन इन द प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड. ही सुद्धा आपल्या रिएक्शन स्टायरीनची इथे लिहायची आहे. तर ते आपण लिहूया स्टायरीनची रिएक्शन. हा 2 मार्क्सचा आपण क्वेश्चन पाहिला. त्यानंतर स्टायरीन असं कंपाऊंड आहे की ज्याच्यामध्ये बेन्झीन रिंगला CH डबल बॉन्ड CH2 अशा पद्धतीचं स्टायरीनचं स्ट्रक्चर आहे. म्हणजे आता ऍडिशन करायची आपल्या HBr ची प्लस HBr इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड. पेरॉक्साइडच्या प्रेझेंट मध्ये ऍडिशन होत असताना कशी होते ते आता आपण पाहिलं. तर निगेटिव्ह पार्ट कुठे जातो की ज्या कार्बनवरती जास्त हायड्रोजन आहे त्याला निगेटिव्ह पार्ट टाकायचा. अशी सिंपल रिएक्शन आहे. HBr चे ऍडिशन करत असताना निगेटिव्ह पार्ट याला आणि मग हायड्रोजन याला जाईल.
तर सिंपल असं प्रॉडक्ट आपल्याला इथं मिळेल अशा पद्धतीचं की ज्याला हा CH2CH2Br अशा पद्धतीचं कंपाऊंड मिळेल. मग हे जे कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये 2 फिनिल 1 ब्रोमो इथेन असं कंपाऊंड तयार होईल. म्हणजे ही सुद्धा रिएक्शन आपण कशाच्या आधारे लिहिली, फ्रॉम हायड्रोकार्बन्स फ्रॉम अल्किन्स प्रिपरेशन ऑफ अल्काइल हॅलाइड. हे सुद्धा अल्काइल हॅलाइड आहे, अरिल हॅलाइड नाही. डायरेक्ट ब्रोमिन याला अटॅच असतं तर अरिल हॅलाइड. अशा पद्धतीनं ही एक झाली. नंतर वरच्या ज्या 2 रिएक्शन आहेत एकच राहिली वरची, ही रिएक्शन राहिली. तर ह्या रिएक्शनसाठी प्रोपॅन टू ऑल त्याचं स्ट्रक्चर आपल्याला माहित पाहिजे. प्रोपॅन टू ऑल CH3CHOH CH3 इट इज अ प्रोपॅन टू ऑल. म्हणजे अल्कोहोल पासून आपण जे म्हणतो ROH पण पर्टिक्युलर कंपाऊंड दिले प्रोपॅन टू ऑल. आणि फॉस्फरस ट्रायक्लोराइडचे ऍक्शन विचारलेले आहे. इक्वेशन लिहायचं आपल्याला फॉर फॉस्फरस ट्रायक्लोराइड म्हणजेच काय PCl3. and how PCl3 was formed by the combination of phosphorus and chlorine. ह्या दोघांच्या कॉम्बिनेशन मधून PCl3 तयार होतं. याला हीट केलं, हा OH जाणार आहे तिथे काय येणार आहे तर Cl येणार आहे. म्हणून कंपाऊंड CH3CHCl आयसोप्रोपिल क्लोराइड तयार झाले. आणि आणखी एक साइड प्रोडक्ट, अतिशय महत्त्वाचा साइड प्रोडक्ट आपण पाहिला होता, H3PO3 इज फॉर्मड ॲज अ साइड प्रोडक्ट. बॅलन्स करण्यासाठी थ्राइस CH3CHOHCl3 हे CH3 थ्राइस रिएक्शन बॅलन्स झाली, ह्याला 1 मार्क. अशा पद्धतीने ह्या रिएक्शन आहेत. या रिएक्शनला 1 मार्क. म्हणजे हा क्वेश्चन सुद्धा 2016 मध्ये विचारलेला आहे. ही एक रिएक्शन विचारलेली आणि ही एक रिएक्शन विचारलेली याच्यावरती आधारित. अशा पद्धतीने आपण क्वेश्चन कसे असतात बोर्ड एक्झाम मध्ये विचारलेले ते आपण पाहिले. कुठल्या मेथडवरती, या आणि ह्या मेथडवरती पाहिले. आता हॅलोजन एक्सचेंजला मी सांगितले की 2 रिएक्शन आपल्याला पाहायच्या आहेत. त्या हॅलोजन एक्सचेंजच्या 2 रिएक्शन आपण पाहूया. तर हे जे क्वेश्चन आहेत ते मी काढून टाकतो, फक्त एक शेवटचा ठेवतो. आणि याच्यामध्ये आपण हॅलोजन एक्सचेंज हे रिएक्शन बघणार आहोत. 2 रिएक्शन आपण बघणार आहोत हॅलोजन एक्सचेंजच्या. तर त्यातली ए जी आहे ती फिंकेलस्टेन रिएक्शन. नावातच आहे हॅलोजनला एक्सचेंज करायचं आहे. मग कुठल्या हॅलोजनला एक्सचेंज करायचं आहे तर अल्काइल ब्रोमाइड्स और अल्काइल आयोडाइड्स, सॉरी क्लोराइड्स अँड ब्रोमाइड्स. alkyl bromides RCl and RBr यांचे कन्वर्जन आपल्याला RI मध्ये करता येतं. अल्काइल आयोडाइड्स. अल्काइल आयोडाइड्स कॅन बी प्रिपेअर्ड फ्रॉम अल्काइल क्लोराइड्स अँड अल्काइल ब्रोमाइड्स बाय युजिंग सोडियम आयोडाइड इन ड्राय ऍसिटोन. सोडियम आयोडाइडच्या सहाय्याने म्हणजे NaCl plus NaI इन प्रेझेन्स ऑफ ड्राय ऍसिटोन फॉर्मेशन ऑफ RITX plus NaCl. अशा पद्धतीने काय तयार झाले इथे अल्काइल आयोडाइड. तुम्ही पर्टिक्युलर एक्झाम्पल घेऊ शकता. इथिल क्लोराइड पासून इथिल आयोडाइड करायचा. इथिल क्लोराइड पासून इथिल आयोडाइड CH3CH2Cl plus NaI ड्राय ऍसिटोन CH3CH2I plus NaCl. म्हणजे काय झालं तर रिप्लेसमेंट ऑफ वन हॅलोजन बाय अनदर हॅलोजन. हेन्स इट इज हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. इट इज अ हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. And alkyl chlorides and alkyl bromide are converted into alkyl iodide. इथे सुद्धा आपल्याला NaI in presence of dry acetone same Ri plus NaBr. फक्त साइड प्रोडक्ट बदलेल. NaCl च्या ऐवजी NaBr. That means the reaction in which alkyl chlorides and bromides are converted into alkyl iodides is known as Finkelstein reaction. Alkyl chlorides and bromides are converted into alkyl iodide and the reaction is named as Finkelstein reaction. It is a name reaction. असा क्वेश्चन येतो की राइट नोट ऑन Finkelstein reaction. तर
तर तुम्हाला लिहायचं की अल्काइल क्लोराइड्स अँड अल्काइल ब्रोमाइड्स कॅन बी कन्वर्टेड इनटू अल्काइल आयोडाईन. इट इज द हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. एक्झाम्पल जनरल रिएक्शन लिहा आणि एक एक्झाम्पल लिहा. 2 मार्क्स तुम्हाला मिळतील किंवा 1 मार्क्ससाठी सुद्धा रिएक्शन डायरेक्ट येऊ शकते. याला फिंकेस्टाईन रिएक्शन म्हटली. दुसरी जी आहे ती स्वॉर्ट रिएक्शन. त्यातली दुसरी स्वॉर्ट रिएक्शन SWART स्वॉर्ट रिएक्शन. काय रिएक्शन आहे स्वॉर्ट रिएक्शन? तसेच अल्काइल क्लोराइड आहेत RCl आणि RBr यांचं कन्व्हर्जन आपल्याला RF मध्ये करायचं आहे अल्काइल क्लोराइड मध्ये. अल्काइल क्लोराइड आणि अल्काइल ब्रोमाइड्स कॅन बी कन्व्हर्टेड इनटू अल्काइल फ्लोराइड्स बाय युजिंग AgF. सिल्वर फ्लोराइडच्या सहाय्याने आपल्याला हिट केले की AgCl बाहेर पडेल. तसंच RBrच्या सहाय्याने AgF RF तयार होईल आणि AgBr बाहेर पडेल. AgClच्या ऐवजी AgBr. सेम रिएक्शन. दॅट मीन्स alkyl chlorides and alkyl bromides are converted into alkyl fluorides by using silver fluoride, and this reaction is known as Swart reaction. इथं आपलं क्लोराइड आणि ब्रोमाइडचं काय कशाला कन्व्हर्जन करायचं आहे? तर अल्काइल क्लोराइड्स मध्ये कन्व्हर्जन करायचं. अल्काइल फ्लोराइड्स मध्ये जर कन्व्हर्जन झाले तर याला म्हणायचं स्वार्ट आणि याला म्हणायचं फिंकेस्टाईन रिएक्शन. म्हणून MCQ साठी सुद्धा 1 सेंटेन्स साठी सुद्धा ही रिएक्शन महत्वाची आहे. अल्काइल क्लोराइड्स अँड ब्रोमाइड्स आर कन्व्हर्टेड इनटू अल्काइल आयोडाइड्स. द रिएक्शन नेम इज फिंकेस्टाईन रिएक्शन. अल्काइल क्लोराइड्स अँड ब्रोमाइड्स आर कन्व्हर्टेड इनटू अल्काइल फ्लोराइड्स अँड इट इज नोन ॲज स्वॉर्ट रिएक्शन. अशा 2 रिएक्शन आपल्याला पाहायच्या आहेत. आपण या पाहिल्या तर याच्यावरती एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता. आरच्या ऐवजी बदला तुम्ही अल्किल ग्रुप घ्या आणि त्यानुसार रिएक्शन लिहू शकता. अशा पद्धतीनं ही हॅलोजन एक्सचेंज झाली. आता आपण तिकडे जाणार आहे सँडमेयर रिएक्शन कडे जाणार आहे. म्हणजे अरिल हॅलाइड अल्काइल हॅलाइडच्या प्रिपरेशनच्या एवढ्या मेथड आहेत. आता अरिल हॅलाइडच्या प्रिपरेशन कडे जायचं आहे. जे 11वी मध्ये आपण एक रिएक्शन पाहिली होती ती पहिल्यांदा पाहू आपण आणि नंतर ह्या सँडमेयर रिएक्शन कडे जाऊया. तर 11वी मध्ये कुठली रिएक्शन पाहिली होती मी ती या बाजूला लिहितो की ज्यामध्ये आपण 11वीला अशी रिएक्शन पाहिली होती का आठवा तुम्ही. बेन्झीन on treatment with chlorine in presence of anhydrous aluminum chloride and the product is. आठवा तुम्ही काय झालं होतं नेमकं या रिएक्शनला कुठल्या प्रकारची रिएक्शन असं आपण म्हटलं होतं. तर इट इज अ इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ बेन्झीन. वन ऑफ द इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन ऑफ द बेन्झीन अँड इलेक्ट्रोफाइल इज Cl+ इन दिस रिएक्शन. या रिएक्शन मध्ये इलेक्ट्रोफाइल कोण आहे? Cl+. हाऊ Cl+ इज जनरेटेड बाय द कॉम्बिनेशन ऑफ AlCl3 and Cl2. Cl+ इज जनरेटेड. AlCl4- आणि Cl+ तयार होतो. तो Cl+ बेन्झीनकडे अप्रोच होतो. असं मेकॅनिझम आपण पाहिलेलं आहे 11 मध्ये पाहिलेला आहे. तर याला म्हटलेलं आहे इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ बेन्झीन. व्हाय बेन्झीन गिव्स इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन? बिकॉज इट हॅज 6 pi electrons and it can donate its pi electrons to the electrophile which approaches towards it and the aromatic character is preserved. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. थोडक्यात काय तर हायड्रोजन atom of benzene are replaced by chlorine. It is known as chlorination or halogenation means replacement of hydrogen atoms of benzene by halogen. Replacement. It is known as halogenation. आता हे chlorination करतोय आपण म्हणून chlorination. Bromination replacement of hydrogen atom of benzene by bromine is known as bromination. तर आपण लेविस ऍसिड यूज करून अनहायड्रस अल्युमिनियम क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ आयर्न इन डार्क आल्सो वी कॅन प्रिपेअर अरिल हॅलाइड्स दॅट इज क्लोरोबेन्झीन ब्रोमोबेन्झीन. तर ती एक मेथड आहे. म्हणून याच्यामध्ये ह्याचा फॉर्म्युला जो असतो C6H6 बेन्झीनचा फॉर्म्युला म्हणजे हायड्रोजन ॲटम्स आहेत की जे रिप्लेस करता येऊ शकतात. दीज आर रिप्लेसेबल हायड्रोजन ॲटम्स अँड फॉर्मेशन ऑफ काय तयार होणार आहे आता. तर याच्यामध्ये वन ऑफ द हायड्रोजन ॲटम ऑफ बेन्झीन इज रिप्लेस्ड बाय क्लोरीन. इथला एक हायड्रोजन रिप्लेस केला म्हणून हे जे कंपाऊंड आहे C6H5Cl इट इज क्लोरोबेन्झीन. क्लोरोबेन्झीन इज फॉर्म फ्रॉम बेन्झीन. बेन्झीन पासून क्लोरोबेन्झीन तयार झालं. हे सुद्धा अरिल हॅलाइड आहे. ही एक प्रिपरेशनची मेथड आपण पाहिली होती. याच्या सहाय्याने आपण ही सुद्धा रिएक्शन बघू शकता की हे टोलिन आहे प्लस Cl2 इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस अल्युमिनियम क्लोराइड हिट केलं तर प्रोडक्ट काय मिळणार आहे. तर 2 प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतात. एक ऑर्थो आणि प्यारा.
त्याचं रिझन सुद्धा माहिती आहे आपल्याला. म्हणजे ऑर्थोक्लोरोटोलिन आणि पॅराक्लोरोटोलिन असे दोन कंपाऊंड मिळणार. का असे मिळणार आहेत तर हा जो ग्रुप आहे की ज्याला आपण मिथिल ग्रुप विच इज डायरेक्टली अटॅच्ड टू बेंझीन इज इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप and it activates ortho and para position. 1,2 position is known as ortho position and 1,4 position is known as para position. Hence we get mixture of two compounds. दोन जी कंपाऊंड मिळणार आहेत त्यातलं पहिलं आपण ऑर्थो बघूया कसं असते ते. हे असं ऑर्थो आहे, हा मिथिल ग्रुप, त्याच्या शेजारच्या कार्बनवरती म्हणजे 1,2 पोझिशनला क्लोरीन येणार आहे. हे असं का, हे जर रिझन आपण मेकॅनिझम मध्ये पाहिलेलं आहे ते आपल्या लक्षात असेल. हे ऑर्थो आणि पॅराक्लोरोटोलिन असं मिक्सचर मिळतं आपल्याला. म्हणजे हे हॅलो अरिन्सच आहेत, हे सुद्धा हॅलो अरिन्स आहे बिकॉज हॅलोजन इज डायरेक्टली अटॅच्ड टू द बेन्झीन रिंग. अशा पद्धतीने ही पहिली मेथड प्रिपरेशन ऑफ अरिल हॅलाइड्स. हे जे आहेत ते अल्काइल हॅलाइड्स आहेत. आता अरिल हॅलाइड्स, अरिल हॅलाइड्स मधली पहिली प्रिपरेशन मेथड जी 11वी मध्ये झाली होती. आणि दुसरी आपल्याला पाहिजे आहे write a note on Sandmeyer reaction. This Sandmeyer reaction is very important reaction and it is useful for the preparation of chlorobenzene, bromobenzene and iodobenzene from aniline. Sandmeyer reaction is very important. It's because it is a name reaction like Finkelstein, Swarts अशी नेम म्हणून सांगू शकते. write a note जशी आता आली this Sandmeyer reaction. Or the question is like this, how will you prepare chlorobenzene from aniline? असा क्वेश्चन विचारलेला आहे. aniline पासून, हे aniline आपण 11वी मध्ये पाहिलं होतं स्ट्रक्चर. aniline, aminobenzene is known as aniline and we have to prepare which compound? Chlorobenzene or bromobenzene, that is aryl halide is prepared from aniline and it is a two-step reaction. Sandmeyer reaction is a two-step reaction. In the first step, benzene diazonium chloride is formed by the treatment with NaNO2 and HCl. That means aniline is treated with NaNO2 and HCl at 0 to 5 degrees Celsius. 0 degree to 5 degree Celsius. That is 273 to 278 degree Kelvin. Kelvin मध्ये जर पाहिलं तर 273 to 278 Kelvin. असं जर रिएक्शन झाली तर एक इम्पॉर्टंट इंटरमिजिएट तयार होतो, त्याला म्हणतो आपण बेन्झीन डायझोनियम क्लोराइड N2. मी व्यवस्थित या बाजूला N2 लिहितो म्हणजे कुठल्याही कार्बनवर असलं तर आपल्याला काय म्हणून इथं लिहितो मी, या कार्बनवर टाकतो N2, N ट्रिपल बॉन्ड N प्लस आणि हा Cl मायनस. त्याला शॉर्टली N2 प्लस Cl मायनस असं लिहिलं चालतं. म्हणजे हा डायरेक्टली इथे अटॅच करता येतो. हाच ग्रुप मी टाकलेला आहे, फक्त व्यवस्थित त्याला रिप्रेझेंट केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट हा N जोडू शकता N2 प्लस Cl मायनस, परंतु चार्ज देत असताना डोक्यावरती द्यायचा आहे. अशा पद्धतीने चार्ज द्यायचा. हा N2 आणि प्लस काही जण असं लिहितात. बेन्झीन रिंगला ऍक्च्युली कसं लिहायला पाहिजे, N2 प्लस Cl मायनस असं लिहिणं अपेक्षित आहे, परंतु काही जण इथे टाकतात N2 प्लस Cl मायनस. हे दिसताना वेगळं दिसतं, मग याला चुकीचं धरलं तर प्लस साइन जे आहे ते डोक्यावर आलं पाहिजे. तर हा बेन्झीन डायझोनियम क्लोराइड तयार झाला. बेन्झीन डायझोनियम क्लोराइड नावातच आहे. डाय मीन्स 2, आझो मीन्स नायट्रोजन. बेन्झीन डायझोनियम क्लोराइड सॉल्ट तयार झाला, बेन्झीन डायझोनियम क्लोराइड. हा पहिल्या स्टेप मध्ये बेन्झीन डायझोनियम क्लोराइड तयार झाला. सेकंड स्टेप आपल्याला करायची आहे. इन द सेकंड स्टेप this benzene diazonium chloride N2Cl group is replaced. N2Cl group is replaced. आपण ही फर्स्ट स्टेप जी आहे ती 1 मार्कसाठी, आणि दुसरी स्टेप की जे बेन्झीन डायझोनियम क्लोराइड आपण घेणार आहोत N2 प्लस Cl मायनस असं लिहिलं तर चालतं. याला फक्त असं थोडं फिरवलं मी, हेच कंपाऊंड आहे. and by using replacement of this N2Cl group, that is diazonium group, by using cuprous salts, that is copper first salt, is known as Sandmeyer reaction. Replacement of N2Cl group by chlorine or bromine in presence of copper first salt, म्हणजे cuprous bromide, cuprous iodide यांच्या प्रेझेन्स मध्ये याला रिप्लेसमेंट करायचे. त्या रिएक्शनला म्हटलेलं आहे Sandmeyer reaction. The reaction in which
diazonium group is replaced by chlorine or bromine in presence of copper first salt. Copper first salt. कॉपर फर्स्ट सॉल्ट म्हणजे कॉपरच्या फर्स्ट ऑक्सिडेशन स्टेट मध्ये असणारे सॉल्ट, त्याच्या सहाय्याने काय करायचं आपल्याला, त्याला रिप्लेस करायचं. तर प्लस न टाकता डायरेक्ट एरो वरती आपण लिहिलं चालतं. Cu2Cl2 म्हणजे प्लस वन ऑक्सिडेशन स्टेट आहे कॉपरची इन प्रेझेन्स ऑफ HCl, त्याच्या करस्पॉन्डिंग ऍसिडच्या प्रेझेन्स मध्ये. तर काय होतं, तर एक हा क्लोरीन इथं बसतो, N2 लिबरेट होतो. अशा पद्धतीची रिॲक्शन आहे. काय तयार झालं, क्लोरोबेन्झिन. कशापासून झालं, ॲनिलीन पासून. म्हणजे NH2 ग्रुपच्या ऐवजी तिथे आला कोण, Cl आला. म्हणजे डायरेक्ट सबस्टिट्यूशन न होता पहिल्यांदा बेन्झिन डायझोनियम क्लोराइड तयार होतं आणि ते बेन्झिन डायझोनियम क्लोराइड ऑन ट्रीटमेंट विथ Cu2Cl2 क्युप्रस क्लोराइड ऑर क्युप्रस ब्रोमाइड इन प्रेझेन्स ऑफ HBr असं जर असेल, याला आपण Cu2Br2 आणि HBr फॉर्मेशन ऑफ ब्रोमोबेन्झिन प्लस N2 निघून जाणार आहे. अशा पद्धतीची ही जी रिॲक्शन आहे तिला म्हटलेलं आहे सॅनवे रिॲक्शन. यू हॅव टू राईट दिस फर्स्ट स्टेप 1 मार्क अँड आयदर ऑफ दिस 2 1 मार्क. अशा पद्धतीने सॅनवे रिॲक्शन 2 मार्क्ससाठी आहे. दीज आर द प्रिपरेशन मेथड्स ऑफ अल्काइल हॅलाइड्स अँड अरिल हॅलाइड्स. अल्काइल हॅलाइडच्या 3 मेथड आपण महत्वाच्या पाहिल्या, फ्रॉम अल्कोहल्स, फ्रॉम हायड्रोकार्बन्स, त्याच्यामध्ये मार्कोनिक्स, अँटी मार्कोनिक्स रूल, काही एक्झाम्पल पाहिले. आणि थर्ड मेथड आहे बाय हॅलोजन एक्सचेंज, त्यामध्ये 2 रिॲक्शन पाहिले आपण, फिंकेस्टीन रिॲक्शन अँड सॉर्ट रिॲक्शन. दीज आर द नेम रिॲक्शन. ह्या सुद्धा महत्वाच्या रिॲक्शन आहेत, MCQ त्याच्यावरती आलेले आहेत, आपण शेवटी पाहणार आहोत. आणखी एक JEE साठी एक महत्वाची रिॲक्शन जी नीट आणि JEE मध्ये विचारली जाते, ते आपण 1-2 मिनिटांमध्ये पाहूया आणि हा आजचा आपला सेशन संपवून टाकूया. की ज्याच्यामध्ये आपण एक रिॲक्शन पाहिलेली आहे, अल्किन्स when treated with halogen like chlorine or bromine, addition takes place and formation of dash dash. काय होते ते तुम्ही विचार करायचा होता. मी एक एक्झाम्पल देतो, CH3CH डबल बॉन्ड CH2 अल्किन आहे and addition of bromine in presence of CCl4. ही रिॲक्शन झालेली आहे आपल्याला, कारण अल्किनच्या रिॲक्शन मध्ये रिॲक्शन आहे. अल्किन्स आणि अल्किन्स 11th स्टँडर्ड मध्ये आपण पाहिलेले आहेत. तर ब्रोमिनचे ऍडिशन अक्रॉस कार्बन कार्बन डबल बॉन्ड होणार आहे. जे तयार होणार आहे ते असं स्ट्रक्चर असेल, CH3CHBr CH2Br. याला आपण व्हिसिनल हॅलाइड्स, डायहॅलाइड्स, विक डायहॅलाइड म्हणजे व्हिसिनल डायहॅलाइड म्हणतो, असे तयार होणार आहेत. आता ही रिॲक्शन नीटला जे येते तर ही येत नाही. वेन दुसरी रिॲक्शन येते की ज्यामध्ये वेन सच टाइप ऑफ कंपाउंड्स आर हीटेड विथ ब्रोमिन ॲट हाय टेम्परेचर, द ॲडिशन रिॲक्शन डू नॉट टेक्स प्लेस, सबस्टिट्यूशन रिॲक्शन टेक्स प्लेस, अँड विच हायड्रोजन atom is substituted? Substitution of allylic hydrogen takes place. Allylic hydrogen, that means it is remarked with star. This hydrogen atom is substituted by bromine at high temperature and we get allyl bromide as a product. Allyl bromide. Instead of addition reaction, we get substitution product. And which hydrogen atom is replaced? The allylic hydrogen atom. That means the hydrogen atom which is present on the carbon atom next to carbon carbon double bond. Hence such a type of questions are asked for JEE and NEET. Hence in our chapter it is included. Thank you.